नमस्कार मैत्रिणींनो, सायन्स फॉर इडली या सेशनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आत्ता वाजले आहे सकाळचे 9 आणि गेल्या व्हिडिओमध्ये आपण इडलीचे पीठ कसे फर्मेंटेशन करायचे, कसे आंबवायचे हे पाहिले होते. काल दुपारी मी 3 वाजता हवेतील तापमान बघून इडलीसाठी जो इडली रवा असतो तो आणि उडीद डाळ हे मी भिजत ठेवले होते. पूर्ण 7.5 तासानंतर रात्री 9:30 वाजता मी उडीद डाळ आणि पोहे हे मिश्रण मिक्सरवर वाटून घेऊन इडलीच्या रव्यामध्ये मिक्स केले. तुम्ही पाहू शकता पूर्ण 12 तासाने सकाळी 9 वाजता इडलीचे पीठ चांगले आंबले आहे. हवेमध्ये उष्णता असल्या कारणाने पीठ जास्त आंबण्याची शक्यता असते, म्हणून उरलेले पीठ मीठ न घालता फ्रीजमध्ये ठेवूया. इडलीचे पीठ फ्रीजमध्ये ठेवण्याचे कारण हवेमध्ये उष्णता असेल आणि इडलीचे पीठ जास्त प्रमाणात असेल तर इडलीच्या राहिलेल्या पिठास हळूहळू उग्र वास येतो आणि इडली जास्तच आंबट होते आणि इडली कडक होते. आता आपण थोड्या इडलीच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ आणि पाणी मिक्स करू, म्हणजे आपले परफेक्ट इडली बॅटर तयार.